चला शिकूया इंग्रजी। स्वागत आहे बालमित्रांनो तुमचं पुन्हा एकदा आपल्या इंग्रजी वाचन सिरीजमध्ये। रूल्स ऑफ सायलेंट ई म्हणजे ई या अक्षराला सायलेंट म्हणजे गप्प कधी करायचं या संदर्भात आज आपण नियम शिकणार आहोत। असे शब्द आपण शिकणार आहोत की ईचा आवाज त्या ठिकाणी येणार नाही। ई तर दिसेल आपल्याला पण ईचा आवाज येणार नाही। बघा तर मग आज आपण ईचे असे शब्द शिकूया ज्या ठिकाणी ई दिसेल पण तो आवाजात असणार नाही। चला तर मग नवीन गोष्ट शिकूयात। बघा आता सर्वात प्रथम लक्षात घ्या, ई सोबत जर ए आय ओ आणि यू हे चार स्वर आले, कोण कोण हे चारच त्याचे मित्र आहेत, कोण ए आय ओ आणि यू, या व्यतिरिक्त कोणासोबत आला तर तो सायलेंट होत नाही। या चौघांसोबत आला तरच तो गप्प बसतो, नाहीतर तो गप्प बसत नाही। कसा गप्प बसतो तर बघा, जर ए सोबत ई आला तर म्हणजे ए हे अक्षर आले मूळाक्षर, त्यानंतर एक व्यंजन आले आणि त्याच्या शेवटी जर ई आला तर ईचा आवाज होत नाही आणि एचा आवाज काय होतो ते बघा, ए टी ई एट म्हणा, एट, नंतर एड, एड, बघा एचा आवाज तर एच राहिला आहे पण ईचा आवाज यायलाय का नाही, एड। पुढे बघा एम, वाचा एम, पुढं एन, ए न, बघा ईचा आवाज आपण टाळायलो आणि एला आपण ए म्हणायलो, एल, एल, एक, एक, पुढे बघा ए प, ए प। अशा पद्धतीने ई सोबत आल्यावर एचा आवाज काय होतो ए होतो आणि ईचा आवाज बंद होतो, ईला आपण आवाजात घेत नाही। आता जर आय आले आणि त्यानंतर एक व्यंजन आले आणि शेवटी जर ई आले तर अशा ठिकाणी आपण आयचा आवाज काय करायचा तर आयचा आवाज आई काय करायचा आई आणि ईचा आवाज करायचा नाही। बघा आय टी ई आईट म्हणा, आय टी ई आईट, आय एम ई आईम, वाचा आय एम ई आईम। पुढचा शब्द आय के ई आईक, आय के ई आईक। त्याच्या पुढचा शब्द आय डी ई आईड, आय डी ई आईड। पुढे बघा आय एन ई आईन। आता आयचा शब्द तर आय व्हायलाय आयचा आवाज पण ईचा आवाज व्हायलाय का नाही, आय पी ई आईप म्हणा, आय पी ई आईप, आय एल ई आईल, आय एल ई आईल, आय एफ ई आईफ, आय एफ ई आईफ, आय आर ई आयर, आय आर ई आयर, आय आर ई आयर। बघा आय सोबत जेव्हा ई येते शेवटी तेव्हा आयचा आवाज होतो आई पण ईचा आवाज होतो का नाही। आता त्याचा तिसरा मित्र कोण आहे बरं, तो आहे ओ। मग ओ सोबत जेव्हा ई येतो आणि वाक्याच्या शेवटी येतो तेव्हा ओचा आवाज होतो ओच, काय होतो ओ। बघा ओ टी ई ओट म्हणा, ओट, ओ एम ई ओम, ओम। पुढं बघा ओ पी ई ओप, ओ पी ई ओप, ओ एन ई ओन, ओ एन ई ओन, ओ के ई ओक, ओ के ई ओक, ओ एल ई ओल, ओ एल ई ओल, ओ डी ई ओड, ओ डी ई ओड। अशा पद्धतीने बघा आपण काय पाहिलं, ए सोबत पाहिलं, आय सोबत पाहिलं
आणि ओ सोबत सुद्धा ई कसा सायलेंट होतो पाहिलं. आता आपण यू या त्याच्या चौथ्या मित्रासोबत ई कसा सायलेंट होतो बघूयात. बघा, या ठिकाणी सुद्धा यूचा आवाज यूच राहणार आणि ईचा आवाज येणार नाही. बघा, यू टी ई यूट, यूट, यू एन ई यून म्हणा, यून, यू बी ई यूब, यूब, यू के ई यूक म्हणा, यूक. अशा पद्धतीनं या 4 मित्रांसोबत आल्यावर ईचा आवाज कसा बंद होतो आणि बिचारा ई कसा गप्प बसतो हे आपण पाहिलं.